नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण पालकची कुरकुरीत भजी कशी बनवायची हे पाहूया। आपण इथे काही पालक साफ करून घेतलेला आहे। हे बघा, छान हिरवागार। आपण याला 2 पाण्याने धुवून घेऊया। इथे आपण 1 वाटी बेसन घेतलेले आहे। हे बघा, पालक आपण छान धुवून घेतलेला आहे। आपण इथे जे बेसन घेतले ते एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया। त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून छानसं बॅटर बनवून घेऊया। थोडंसं बॅटर आपल्याला जाडच ठेवायचं आहे। छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे। सर्व गुठल्या आपल्याला मोडून घ्यायचे आहेत। हे बघा, या प्रकारे आपण बॅटर बनवलेलं आहे आणि गुठल्या सर्व मोडून घेतलेल्या आहे। आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया। चिमूटभर हळद टाकूया। इथे आपण ओवा घेतलेला आहे। असा हातावरती थोडासा क्रश करून टाकूया। हे सर्व मिक्स करून घेऊया। इकडे आपलं तेलही छान गरम झालेलं आहे। आपण जे पालक धुवून घेतलाय ते ह्याच्यामध्ये डिप करूया। हे बघा, या प्रकारे आता आपण तेलामध्ये सोडूया। अलगदच आपल्याला तेलात सोडायचं आहे। असं छान बेसनमध्ये डिप करून असं तेलात सोडायचं आहे। हे बघा, छान आपली पालकची भजी फुललेली आहे। गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे आणि 1-2 मिनिटांनी दुसरी बाजू फ्राय करून घेऊया। हे बघा, हे बघा, आपली भजी छान झालेली आहे। आपण याला काढून घेऊया। असं साईडला ठेवून याच्यात एक्स्ट्रा तेल आहे ते काढून घेऊया। हे बघा, अगदी कुरकुरीत झालेली आहे। दुसरी भजी सोडूया। हे बघा, या प्रकारे पान घेऊन असं आपल्याला छान डिप करायचं आहे बेसनमध्ये आणि असं सोडायचं आहे अलगद। या प्रकारे आपण सर्व पालकची भजी तळून घेऊया। हे बघा, छान हिरवीगार पालकची भजी आपली झालेली आहे। ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।